धनगर समाजाला अनुसूचित जमातीचे आरक्षण लागू करण्याची मागणी प्रलंबित असून शासनाचे लक्ष वेधण्यासाठी वाशिम येथे धनगर समाजाच्या वतीने धनगर आरक्षण आक्रोश महामेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अनेकांची उपस्थिती दिसून आली. धनगर समाजाला अनुसूचित जमातींचे आरक्षण लागू करण्याच्या मागणीकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी वाशिममध्ये धनगर आरक्षण आक्रोश मेळावा घेण्यात आला. यामध्ये प्रामुख्याने धनगर समाजाचे नेते खासदार डॉक्टर विकास महात्मे यांनी धनगर समाजाला आरक्षण मिळेपर्यंत आपण एकसंघ रहा असे आवाहन केले. सरकारने येणाऱ्या 40 दिवसात आरक्षण देऊन आम्हाला पिवळा रंग उधळायला दिला नाही तर आगामी निवडणूकमध्ये या सरकारला गुलाल उधळून देणार नसल्याचं खासदार विकास महात्मे यांनी यावेळी बोलताना सांगितले. असं म्हणणं आहे की आम्ही आता उरलेले किती दिवस आहे, फक्त 40 दिवस राहिलेले आहे. 4.5 वर्षापासून सरकार म्हणजे आम्ही आत्ता देऊ नंतर देऊ, या अधिवेशनात घोषणा करू त्या अधिवेशनात घोषणा करू, म्हणून या 40 दिवसात जे आपण म्हणतोय आम्ही भीक नाही मागत आहे. जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेत दिलेलं आहे, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात दिलेलं आहे, तेच आम्ही आमच्या हक्काचं मागतोय. आमचा हक्क आहे आरक्षण, आमच्या हक्काचं आरक्षण, आमच्या हक्काचं. मी सरकारला सांगू इच्छितो की आमचा या 40 दिवसात जर पिवळा भंडारा जल्लोषाचा उधळला गेला नाही तर त्यांच्या निवडणुकीनंतरचा लाल गुलाल सुद्धा उधळला जाणार नाही. या आक्रोश महामेळाव्याला वाशिम जिल्ह्यासह राज्यभरातून 1000 धनगर बांधवांची उपस्थिती होती.